झ झा झी झी झू झू झे झै झो झौ झम झहा. आता पुन्हा एकदा म्हणूया. झ झा झी झी झू झू झे झै झो झौ झम झहा. आता पटापट बोलूया. झ झा झी झी झू झू झे झै झो झौ झम झहा. पुढील अक्षर शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डुग्गू टीव्हीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करा.